होणं समतेचा मान, करून जीवनाचे रांजण होणं समतेचा मान, हीच भीमरावांची शान, भल्याभल्यांची नृत्य सामान्य मान, भल्याभल्यांची नृत्य सामान्य मान. नमस्कार, माझे नाव तेजस्वी टिंबरे. आज मी तुम्हाला दलितांचे काय वा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी काय 2-4 शब्द सांगणार. कृपया लक्षपूर्वक ऐकावे, ही माझी नम्र विनंती. भारत देशाची पहिली शिल्पकार व भारत देशाचे न्याय मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील इंदूर या जिल्ह्यातील मुंबई या गावी 14 एप्रिल 1891 रोजी झाला. भीमराव रामजी आंबेडकर हे त्यांचे पूर्ण नाव होते. भीमरावांनी रामजींना लहानपणापासून चांगली पुस्तके वाचण्याचा छंद लावला होता. व्यायामाने जशी शरीर घडते तसेच वाचनाने मस्तक सुधारते हे भीमरावांच्या अंगी रामजींनी पुरेपुरे उतरवले होते. ते त्यांचे ग्रंथ वाचनाने वेडे वाजब होते. ते ग्रंथ वाचण्यासाठी सर्वात अगोदर जातो, सर्वात शेवटी बाहेर पडत. त्यांनी शिक्षण हेच परिवर्तनाचे माध्यम आहे हे त्यांनी मनोमन ओळखले होते. त्यांनी दलित जनतेला नवी दिशा दाखवली. ते लहानपणापासून अत्यंत हुशार विद्यार्थी होते. त्या काळात स्पृश्यतेचे विषारी पीक आपल्या समाजात येऊन आपली मुळे घट्ट रुंडवलं आणि डवळत होते. त्याच मुळापासून उकरून टाकण्याचा त्यांनी पक्का निर्धार करून संघर्ष करण्यात ठरवले. त्यांनी समाज बांधवांना संघटित व्हा, संघर्ष करा हा संदेश दिला. गोरगरिबांच्या, स्त्रियांच्या, दलितांच्या जीवनातील चैतन्याची नवीन पाठ आणण्याचे त्यांनी ठरवले. त्यांनी BA, MA, मॅट्रिक अशा अनेक पदव्या घेत त्यांनी डिलीट पदवी संपादन केले. ते अनेक भाषा उत्तम प्रभुत्व मिळवले. बाबासाहेब हे भाषा चिंतनशील अभ्यास पूर्ण गहन होते. त्यांची परिस्थितीने सुद्धा गहन होते. मात्र ते श्रीमंत नसते तर त्यांचे विचार मात्र गर्भश्रीमंत होते. त्यांनी अनेक पक्षिके, वृत्तपत्र, ग्रंथ यांच्यावर संपादन करून समाजाच्या प्रश्नांची त्यांनी अखेर वाचा फोडली. चुकीच्या निर्णयाविरुद्ध बंड पुकारण्याची हिंमत ज्यांच्यात असते, स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची धमक ज्यांच्यात असते, समूहाने वेगळं पडण्याची त्यांनाच भीती असते आणि ज्यांना गुलाम म्हणून जगण्याची सवय नसते ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारत देशाला राज्यघटना प्रदान करण्याचे आजोड कार्य बाबासाहेबांनी केले. बाबासाहेब व्यक्तिमत्व अष्टपैलू होते. त्यांनी महाड्यातील 14 तळ्याच्या पाण्याचा सत्याग्रह करून दलितांसाठी 14 कल्ल्या करून दिले. हे दलितांची ताण भागवण्याचे महान मोलाचे कार्य डॉक्टर बाबासाहेबांनी केले. 14 तळ्याचे पाणी देणे 14 केले. 14 तळ्याचे पाणी देणे 14 केले. पशुसारखे जगणाऱ्या माणसाला ज्यांनी माणसात नेले, पशुसारखे जगणाऱ्या माणसाला ज्यांनी माणसात नेले. ज्ञानसूर्य भारत भीमराय माझा पहा त्याचा आबाळापर्यंत गेला माणुसकीचा वेल, पहा आबाळापर्यंत गेला त्याच्या माणुसकीचा वेल. अशा या महान मानवाने 6 डिसेंबर 1956 रोजी अखेरचा श्वास घेतला. मित्रांनो, आपण त्यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून जर शिक्षण घेतले तर नक्कीच या भारताचा भावी नागरिक उत्कृष्ट आदर्श आणि प्रेरित ठरेल ह्याच्यात शंकाच नाही. जाता एवढंच बोलून जातो की सागराचं पाणी कधी आटणार नाही, सूर्याचं तेज कधी मिटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, सूर्याचं तेज कधी मिटणार नाही. एक काय हजारो जन्म झाले तरी माझ्या बाबासाहेबांचे उपकार फिटणार नाही. जय महाराष्ट्र, जय. जसा माणूस जसा माणूस उपासमारीने अशक्त होऊन अल्पयुषी होतो तसा तो शिक्षणा अभावी जिवंतपणे दुसऱ्याचा गुलाम होतो. आता आपले विचार मांडत आहे कार्तिक राऊत. नमस्कार, माझे नाव कार्तिक विशाल राऊत. मी इयत्ता 4थी तुकडीमध्ये शिकत आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुजरात गोवा येथील जमलेल्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त जमलेलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवले व्याख्या माणसातल्या माणुसकीची, माणसातल्या माणुसकीची. तू देव नव्हतास, तू देवदूतही नव्हतास, तू देव नव्हतास, तू देवदूतही नव्हतास, तू मानवतेची पूजा करणारा महामानव होतास, महामानव होतास. अशा या महासूर्याला म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे आहे. त्यांना बाबासाहेब, भीम, भीमा, भिवा या नावाने ओळखतात. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली मध्य प्रदेशमधील इंदौर जिल्ह्यातील महूर गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते.
ते अवघे 5 वर्षाचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले. त्यानंतर त्यांचे संगोपन त्यांच्या आत्या मीराबाईंनी केले. 1960 साली बाबासाहेबांनी मुंबई विद्यापीठाची मॅट्रिक परीक्षा पास केली. मला तो धर्म आवडतो जो स्वातंत्र्य, समता, बंधुता शिकवतो असे नेहमी म्हणत सहोरात्र अभ्यास करून ज्यांनी भारताचे संविधान तयार केले. 6 डिसेंबर 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निधन झाले. शेवटी जाताना मी एवढंच सांगू इच्छिते की हाच आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. समाजाच्या कल्याण कार्य केले पाहिजे अशा या महान नेत्याला शतशः प्रणाम. विकास हे मानवी अस्तित्वाचे अंतिम लक्ष्य असले पाहिजे. आता आपले विचार मांडत आहे श्रीतेश तावरे. माझे नाव श्रीतेश नितीन तावरे. हवा वेगाने 9 हळूपेक्षा त्यांचा वेग होता. हवा वेगाने 9 हळूपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबांचा एक लेख होता. भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता. लाखात नाही तर जगात एक होता. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक, चांदण्याप्रमाणे चमचमणारे माझे विद्यार्थी मित्रांनो, आज मी आपल्यासमोर ज्ञानाचा तेजस्वी सूर्य, दलितांचे कैवारे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा दिव्य संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल मी माझे मनोगत व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. तर त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. माध्यमिक शिक्षण त्यांनी मुंबईत घेतले तर पुढील शिक्षण त्यांनी परदेशात घेतले. स्वातंत्र्य भारताचे पहिले कायदामंत्री म्हणून त्यांना ओळखले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासून हुशार व महत्त्वाकांक्षी होते. शिक्षण घेताना त्यांना अस्पृश्य म्हणून मानहानी स्वीकारावी लागली, परंतु ते खचले नाहीत. व्यायामामुळे जसे शरीर सुधारते तसे वाचनाने मस्तक सुधारते हे रामजींनी बाबासाहेबांच्या अंगी पुरेपूर उतरवले होते. एवढेच बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मान वर करून जगायला शिकवलं माझ्या भीमाने. शिक्षणाचे महत्त्व समजावले माझ्या भीमाने. आता आपले विचार मांडत आहे सिद्धी तावरे. बैठकीना शाल होती शिका संघटित हा संघर्ष करा मुखीनार राज्यघटनेचा खरा शिल्पकार. नमस्कार, माझे नाव आहे सिद्धी निलेश तावरे. सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काही 2-4 शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री, भारतीय संविधानाचे जनक, दीनदलितांच्या जीवनामध्ये जखडलेल्या गुलामगिरीच्या शृंखला तोडणार, महायुद्धापेक्षितांच्या जीवनामध्ये अस्मितेची ज्योत पेटवणारा प्रकाश झुरळ, तसेच स्वतःच्या अलौकिक विद्वतेच्या समाजहितासाठी करणारा पहिला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई तर वडिलांचे नाव रामजी हे होते. भीमराव रामजी आंबेडकर असे त्यांचे पूर्ण नाव होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानापासून खूप हुशार व महत्त्वाकांक्षी विचारांचे होते. भीमरावांनी आपले उच्च शिक्षण बडोदा सरकारची शिष्यवृत्ती घेऊन अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून व लंडनमधील विद्यापीठातून घेतले. नंतर ते मायदेशी परतले. त्यांनी आपल्या बांधवांना सांगितले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा जबरदस्त संदेश दिला. गोरगरीब दीनदलित समाजाच्या न्याय व हक्कांसाठी ते आयुष्यभर झटले. डॉक्टर बाबासाहेबांनी एवढे बोलून माझ्या